नमस्कार, मधुशाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर थंडीचे दिवस सुरू झालेत आणि भाज्यांचा सीझनसुद्धा चालू आहे. तर मार्केटमध्ये खूप साऱ्या अशा भाज्या आलेल्या असतात, त्यासोबत ताजी ताजी गावरान गाजरेसुद्धा आलेले असतात. तर आज आपण एकदम मस्त असा दाणेदार गाजराचा हलवा कसा बनवायचा ते बघतोय. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि फक्त 2च पदार्थ वापरून आपण इथे गाजर हलवा बनवतोय. 1 किलोच्या प्रमाणामध्ये एकदम परफेक्ट, तुम्ही एखाद्या कार्यक्रमासाठी सुद्धा परफेक्ट प्रमाणामध्ये अशा पद्धतीने गाजराचा हलवा बनवू शकता. हे बघा, एकदम दाणेदार आणि परफेक्ट असं टेक्स्चर आलेलं आहे. कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे हलव्याला. चला आता वेळ न घालवता आपण रेसिपी सुरू करूया. तर इथे मी 1 किलो गाजर घेतलेत. 1 किलो गाजर स्वच्छ धुवून त्याच्या साली काढून मग गाजर किसून घेतलेत. शक्यतो गाजर किसताना त्याच्या साली काढून घ्या, म्हणजे ते व्यवस्थित किसले जातात आणि अजिबात चरबटसुद्धा लागत नाही. यामधला मी रस वगैरे अजिबात काढून घेतलेला नाही, डायरेक्ट किसून आहे असे गाजर मी इथं वापरते. जर त्यामधला रस काढून टाकला तर त्यामधले जीवनसत्व पूर्णपणे निघून जातं आणि पाहिजे तशी चवसुद्धा गाजराला राहत नाही. म्हणून त्याच्यातला रस काढायचा नाही. किसलेले तसेच गाजरं आपण हलव्यासाठी घेतोय. तर इथे एका कढईमध्ये 2 चमचे तूप मी गरम करून घेतलं आहे आणि आता यामध्ये गाजराचा किस घालून 3 ते 4 मिनिट छान असं परतून घेऊया. आता समजा तुमच्याकडे तूप नाही आहे, तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की तूप नाही आहे तर आम्ही गाजर हलवा कसा बनवायचा. तूप नसेल तर तुम्ही ऐवजी एखादा चमचा तेल वापरू शकता, काहीच हरकत नाही. फक्त इथे माझ्याकडे जो पॅन आहे त्याला खाली चिकटतं म्हणून मी तूप वापरते. जर तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल तर तूप वगैरे वापरायची सुद्धा गरज नाही आहे असं सुद्धा तुम्ही गाजर गरम करून घेऊ शकता. तर ते त्यामध्ये छान असं परतून गरम झालं की त्याची क्वांटिटी कमी होते आणि मग ते आपल्याला व्यवस्थित मिक्ससुद्धा करता येतं. तर हे बघा, 3 ते 4 मिनिटांनी गाजराचा कलर थोडासा चेंज झाला आहे, म्हणजे गाजर छान असं तुपामध्ये परतून झालं आहे. फार नाही, 4 ते 5 मिनिटच आपल्याला हे गाजर परतून घ्यायचं आहे. छान असं थोडंसं त्याची क्वांटिटी कमी झाली आणि गाजर मऊ पडलं की मगच त्यामध्ये आपण दूध घालतोय. सांगितलेली टीप लक्षात घ्या. तूप नसेल तर एखादा चमचा तेलसुद्धा वापरू शकता तुम्ही, काहीच हरकत नाही. आता इथे 1 किलो गाजरासाठी मी इथे 1 ग्लास दूध घेतले. साई सकट दूध मी इथं वापरते, कारण साई सकट दूध घातल्यामुळे त्याला छान असं क्रीमी आणि रिच असे टेक्स्चर येतं आणि चवसुद्धा छान लागते. तर वजनी प्रमाणामध्ये बघितलं तर 200 ml दूध आहे. तर तुम्हाला यामध्ये जास्त दूध वापरायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. पण माझ्या अंदाजे तर 1 किलो गाजरासाठी 200 ml म्हणजेच 1 ग्लास दूध पुरेसं होतं. जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये दूध वापरलं तर त्याचा कलर थोडासा चेंज होतो आणि जो गाजर हलवा आहे तो अगदीच तुम्हाला खवा खाल्ल्याप्रमाणे त्याची चव लागेल. तर हे बघा, हे घातल्यानंतर पूर्ण मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे दूध आता एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता हे दूध यामधलं आटवत असताना याला मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे आणि झाऱ्याने असं दाबून दाबून म्हणजे मिक्स करा, म्हणजे जर त्यामध्ये काही एखादा गुठळा वगैरे असतील तर त्या मोडून जातील. आता दूध पूर्णपणे आटत आले, यामध्ये घालायचे वेलची पूड आणि इथे मी घेतले 200 ग्रॅम साखर, म्हणजे जर वाटीनं मोजलं तर इथं अर्धी वाटी साखर आहे. साखरेचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या गोडीवर कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही जे गाजरं आणलेत तर ते कितपत गोड आहेत त्याच्यावर सुद्धा ते डिपेंड करतं. साखर घातल्यानंतर परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुमच्याकडे दूध नसेल तर तुम्ही थोड्या क्वांटिटीमध्ये सुद्धा दूध वापरू शकता. एखादा छोटा पेलाभर सुद्धा दूध वापरलं तरी चालेल, कारण दूध घातल्यामुळे गाजर व्यवस्थित शिजलं जातं आणि हलव्याला एक दाणेदार असं टेक्स्चर येतं. आता साखर घालून झाले. साखर घातल्यानंतर 5 मिनिटं आपल्याला शिजवून द्यायचं आहे, कारण मिश्रण गरम असतं आणि त्यामध्ये आपण साखर घातली की साखरसुद्धा वितळते आणि त्याचं पाणी होतं. तर त्यामध्ये 5 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यावरती झाकण वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही आहे असंही शिजवून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता 5 मिनिटानंतर हलव्याचा कलरसुद्धा किती छान आला आहे आणि पूर्णपणे याचं जे मिश्रण आहे ते घट्टसर झाले. फार असं घट्टसर करायची गरज नाही आहे आणि अशा पद्धतीने आपल्या इथं दाणेदार हलवासुद्धा बनवून तयार झाला आहे. तर यामध्ये तुम्हाला जर ड्रायफ्रूट हवे असतील तर ते सुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. पण सगळ्यांच्याच घरी ड्रायफ्रूट असतात असं नाही, म्हणून मी ते ड्रायफ्रूट अजिबात वापरलेले नाही आहेत. हे बघा, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एकदम मस्त आणि दाणेदार असा हलवा आपला तयार झाला आहे. ज्या त्या सीझनमध्ये ज्या त्या भाज्या किंवा फळं खावीतच, कारण त्या त्या सीझनमध्येच ती ताजी मिळतात. इतर वेळी जे असतात तर ते म्हणजे ताजी मिळत नाही आहेत किंवा सिजनेबल फळं खाणं हे सुद्धा आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. आणि हे बघा, दाणेदार हलवा आपला तयार झाला आहे. आता यावरून मी गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूट वापरलेत, थोडेसे पिस्त्याचे काप आणि बदाम घेतलेत. तर तुमच्याकडे ड्रायफ्रूट नसतील काहीच हरकत नाही, काही नाही वापरलं तरीसुद्धा चालेल.
एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी, कमी खर्चामध्ये पौष्टिक रेसिपी तयार होते. आणि एखाद्या सणासाठी किंवा मार्गशीर्ष गुरुवार आहेत त्यामध्ये सुद्धा तुम्ही स्वीट डिश म्हणून ही रेसिपी बनवू शकता. मग कशी वाटली आजची रेसिपी? तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बनवता का? किंवा जर बनवत नसाल तर नक्कीच या पद्धतीने हलवा तुम्ही बनवून बघा.